तासगाव उपकेंद्राला भीषण आग, आगीचे कारण अद्याप स्पष्ट नाही. आमच्या पैठण प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार पैठण तालुक्यातील निलजगाव येथील आरोग्य उपकेंद्राला भीषण आग लागल्याने संपूर्ण आरोग्य उपकेंद्र आगीच्या विळख्यात आलेले आहे. येणे जाण्यासाठी रस्ता नसल्याने आरोग्य उपकेंद्रात रुग्णांना त्रास होत होता. आरोग्य उपकेंद्रात रस्त्याअभावी रुग्णांचे हाल होत होते. याच रुग्णालयात आज आग लागल्याने संपूर्ण आगीमुळे वायरिंग व उपकरणे जळून खाक झाली आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलेले नाही. निलजगाव येथील आरोग्य उपकेंद्रात रस्त्याअभावी रुग्णांचे हाल होत असतात, मात्र आज याच आरोग्य उपकेंद्रात आग लागल्याची घटल्याने आगीमुळे संपूर्ण आरोग्य उपकेंद्र आगीच्या विळख्यात गेल्याने आगीत संपूर्ण वायरिंग व उपकरणे जळून खाक झाले असल्याचे समजते. आग लागल्याचे समजताच डॉक्टर पैठण वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण आगाच घटनास्थळी तातडीने दाखल झाले आहेत. ही आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकलेले नाही. आगीमुळे आरोग्य उपकेंद्रातील वायरिंग व उपकरणे जळून खाक झाल्याची घटना घडलेली आहे. आरोग्य उपकेंद्राला भीषण आग लागण्याचे कारण अद्याप स्पष्ट नाही.